हाय व्यूवर्स, आज आपण बनवणार आहोत कैरीची चटणी। त्यासाठी इथे मी ही कैरी आहे तोतापुरी। ही थोडी कमी आंबट असते म्हणून मी ही घेतलेली आहे। तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घ्या। ह्या कैरीला मी स्वच्छ धुण्याची साल काढून एक कैरी घेतलेली आहे। अर्धा वाटी ओलं खोबरं आहे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना। हा माझ्या कुंडीतला पुदिना आहे जो मी घरीच लावलेला आहे। थोडासा पुदिना, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तुम्हाला 5, थोडासा गूळ। जर तुम्हाला हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची टाकायची। हे 5 चटणीचं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे। आता आपण ह्याची चटणी वाटून घ्यायची आहे। तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरू शकता। 2 चमचे छोटे साखर टाकू शकता। हे 5 चटणी वाटली आहेत। आपण ह्याची चवीनुसार मीठ टाकून फिरवून घेऊया मिक्सरला। हे पहा, चटणीच्या फोडणीसाठी इथे मी मोहरी टाकते अर्धा चमचा जिरं, चिमूटभर हिंग, जिरी मोहरी छानपैकी तडतडू द्या। जिरी मोहरी तडतडली आहे। आता कढीपत्ता, आता ही चटणीवरती आपण फोडणी टाकूया। आता आपण ह्याच्यावरती कढीपत्ता टाकूया जो कढईतच राहिलाय। आणि चटणी आपण मिक्स करूया। आता आपली आंबट गोड तिखट अशी कैरीची स्वादिष्ट चटणी तयार आहे। आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्यूअर्स, आपली आंबट गोड तिखट अशी कैरीची चटणी कशी दिसतीये। दिसते ना, एकदम यमी यमी, टेस्टी। जर तुम्हाला माझी कैरीच्या चटणीची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा। ही चटणी तुम्हीही बनवून पहा। कैरी अतिशय थंड असते आपल्या शरीरासाठी, त्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून खावी ही चटणी। माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर ती कशी वाटली ती कमेंटमध्ये ज़रूर कळवा। तुमचे काही प्रश्न असतील, काही सजेशन असतील तर तेही सांगा।